कॉलेजला उन्हाळी सुट्टी लागली होती म्हणून अमोल त्याच्या गावी आला होता. अमोलचं कॉलेजचं हे वर्ष खूपच कठीण गेलं होतं. म्हणजे फक्त अभ्यासाच्याच बाबतीत नाही, तर त्याच्या संपूर्ण आयुष्याच्या दृष्टीनेही. संपूर्ण वर्षभर तो एका मुलीच्या पाठी होता. तीही त्याला छान रिस्पॉन्स देत होती. दोघेही मग कॉलेजला दांडी मारून कुठे कुठे फिरायलाही जात होते. अनेकदा ते चोरून सिनेमालाही गेले. हे वयच असं असतं. पण अचानक त्या मुलीचा अमोलच्या बाबतीतील इंटरेस्ट हा कमी होत गेला आणि फायनल परीक्षेच्या काहीच दिवस आधी त्यांचं ब्रेकअप झालं. मग काय, अशा अवस्थेत त्याचं अभ्यासात कुठे लक्ष लागणार होतं. त्यामुळे त्याचे त्या वर्षाचे फायनल इयरचे पेपरही फार कठीण गेले. प्रेम हे असंच असतं. दिलं तर जगातलं सगळं सुख देतं, नाहीतर असलेलंही सुख कायमचं हिरावून घेतं. साधा सरळ मार्गी चालणारा, वर्गात टॉप 10 मध्ये असणारा अमोल, त्याला आता त्याच्या पास होण्याचीही काळजी लागली होती. म्हणून रिझल्ट लागेपर्यंत जरा मन मोकळं करायला तो गावी आला होता. गावी त्याचे काका काकू, लहान चुलत बहीण आणि साधारण त्याच्याच वयाचा एक चुलत भाऊ राहत होता. त्याला त्याचं मन कोणासोबत तरी हलकं करायचं होतं. कॉलेजचे मित्र तर त्याच्या या अवस्थेवर हसत होते. हा विषय घरच्यांसोबत काढणं तर शक्यच नव्हतं. म्हणून त्या रात्री अमोल त्याच्या चुलत भावासोबत एका मित्राकडे जातो असं सांगून बाईकने गावाबाहेर गेला. संपूर्ण रस्ताभर त्यांचं ह्याच विषयावर बोलणं चालू होतं. गावाबाहेरचं दारूचं दुकान आज का माहीत बंद होतं, म्हणून ते अजून पुढच्या रस्त्याने गेले. काही अंतर गेल्यावर तिथे त्यांना एक दुकान दिसलं. त्यांनी पटापट एक दारूची बाटली घेतली आणि ती आपल्या टी शर्टमध्ये लपवली. ते इथे तिथे पाहू लागले आणि पुन्हा बाईकवर येऊन बसले. त्यांना हा कार्यक्रम कुठेतरी लपून करायचा होता. अमोलच्या भावाने त्याची बाईक नदीच्या दिशेने वळवली. गावात रात्रीच्या वेळी सहसा कोणी अशा पाणवठ्याच्या ठिकाणी जात नाही, म्हणून त्यांच्यासाठी दारू पिण्याची ही सर्वात सेफ जागा होती. मूळ रस्त्यावरून ते आता कच्च्या रस्त्यावर आले होते. नदी किनारचा हा रस्ता खरं तर अमोलच्या भावासाठी जरा अनोखीच होता. अमोलने पाहिलं, रस्त्याच्या आजूबाजूला बरीच जंगली झाडं वाढली होती. त्यांना पाहून ते एक प्रकारचं जंगलच वाटत होतं. 5-1 मिनिटातच अमोलच्या भावाने त्याची बाईक एका झाडाखाली लावली. हे नक्की कुठे आलो आहोत आपण? अमोलने इथे तिथे पाहत त्याच्या भावाला विचारलं. अरे खाली तर उतर, मग सांगतो तुला. दोघेही बाईकवरून खाली उतरले. बाईकची हेडलाईट बंद होताच तिथे पसरलेल्या काळ्या कुट्ट अंधाराची अमोलला जाणीव झाली. तो डोळ्यांवर ताण देऊन काही दिसते का हे पाहण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यातच त्याच्या भावाने त्याच्याकडची टॉर्च चालू केली. तसं अमोलला हायसं वाटलं. चल ये माझ्या पाठून, इथे एक नदी आहे, इथे आपल्याला पाहायला कोणीच येणार नाही. असं म्हणत अमोलचा भाऊ अमोलला तिथेच असलेल्या नदी किनारी घेऊन आला. तिथे छानगार वारा सुटला होता. झाडांच्या पानांचा तो सळसळणारा आवाज कानांना हवा हवासा वाटत होता. त्यातच नदीच्या पाण्याचा तो आवाज. तिथे फक्त निसर्ग बोलत होता. ना कोणत्या वाहनांच्या हॉर्नचा आवाज नाही, ना कोणाच्या बोलण्याचा, ना कोणाच्या घरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या टीव्हीचा आवाज. निसर्गात आपण गेलो की निसर्ग आपल्याला कधी आपला करून टाकतो हे आपल्याला कळत देखील नाही. अमोलचा भाऊ नदी किनारी जाऊन बसला. त्याने अमोललाही तिथे बसायला सांगितलं. मे महिन्याचे दिवस असल्याने नदीचं पाणी बरंचसं खाली गेलं होतं, पण ती बऱ्यापैकी खोल असल्याने तिचा तळ काही त्यांना दिसत नव्हता. अशा या शांत वातावरणात त्यांनी सोबत आणलेली दारूची बाटली बाहेर काढली. दोघांनीही त्यातील 2-2 घोट घेतले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. अमोलचा भाऊ अमोलला बरंच काही समजावू लागला. त्यातून लवकरात लवकर बाहेर पड. जेवढं लवकर तू यातून स्वतःला सावरशील तितकं तुझ्यासाठी चांगलं आहे. अमोलची नजर नदी किनारी वाढलेल्या एका चिंचेच्या मोठ्या झाडाकडे गेली. त्याच्या 2 भल्या मोठ्या फांद्या या नदीवर झुकल्या होत्या. रात्रीच्या या अंधारात ते किती भयानक वाटत होतं. पण अमोल पुन्हा एकदा त्यांच्या गप्पांत गुंतला. त्यांच्या गप्पा बराच वेळ रंगल्या. त्यांना याची जराही कल्पना नव्हती की त्यांच्या या गप्पा चालू असताना
त्या चिंचेच्या झाडामागून कोणीतरी बाहेर येत होतं. अमोलला त्या झाडाजवळ काहीतरी हालचाल जाणवली, म्हणून त्याने त्याचं तोंड त्या झाडाच्या दिशेने फिरवलं. पाहतो तर काय, तिथे एक बाई उभी होती. तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. तिचा चेहरा रक्ताने माखला होता. तिची अवस्था पाहता तिच्यासोबत नक्कीच काहीतरी विचित्र घडलं होतं. तिने अचानकच अमोलकडे पाहिलं. अमोल लगेचच त्याच्या जागी उभा राहिला. तिला पाहून त्याचे हात अक्षरशः कापू लागले होते. तो त्याच्या त्याच थरथरत्या बोटाने त्याच्या भावाला काहीतरी दाखवू लागला. काय रे, काय झालं तुला असं अचानक दचकायला? ती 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 तुझ्या पाठी. काय आहे माझ्या पाठी? असं विचारत अमोलच्या भावाने पाठी पाहिलं आणि त्याची बोबडीच वळाली. तो देखील धडपडून जागेवर उभा राहिला. काही सेकंद कोणीच काही बोलत नव्हतं. ती बाई हळूवार त्या चिंचेच्या झाडावर चढली. ओ बाई, तुम्ही वर झाडावर कुठे चढताय? अमोलचा भाऊ घाबरतच म्हणाला, पण तिच्या तोंडून एकही शब्द बाहेर पडला नाही. ती तशी चिंचेच्या झाडावर चढली. ती तिथून पुढे सरळ त्याच्या जाडजूड फांदीवर चालू लागली. सर्कशीत ज्याप्रमाणे दोरीवरची कसरत करतात, हा काहीसा तसाच प्रकार वाटत होता, पण ती फारच स्थिर वाटत होती. ती त्या फांदीवरून सरळ नदीच्या दिशेला गेली. झाडाची फांदी करकर आवाज करत थोडीशी खाली झुकली. अहो बाई, तुम्ही काय करताय? तुम्ही नदीत पडाल. अमोलचा भाऊ पुन्हा एकदा ओरडला, पण काही कळायच्या आत तिने सरळ नदीत उडी मारली. समोरचं दृश्य पाहून दोघांचीही दारू एका झटक्यात उतरली. अमोलच्या भावाने तर त्याच्याकडची टॉर्च अमोलला दिली आणि त्यानेही नदीत उडी टाकली. अमोलचे तर इथे हातपाय गार पडले होते. आपण इथे कशाला आलो होतो आणि हे सगळं काय घडून बसलं? तो स्वतःच्या नशिबाला दोष देत होता. तो नदीत टॉर्च मारून त्याच्या भावाला आणि त्या बाईला शोधू लागला. कुठे आहेस तू? आणि ती बाई मिळाली का तुला कुठे? अमोल नदी किनारीच राहून ओरडत विचारू लागला. तसं अमोलच्या भावाने त्याचं नदीतून तोंड बाहेर काढलं. अरे, ती इथे आत कुठेच दिसत नाही. त्याच्या या वाक्याने तर अमोल अजूनच घाबरला. हे कसं शक्य आहे? बघ, तिथेच कुठेतरी असेल ती. अमोलचा भाऊ पुन्हा एकदा पाण्यात तिला शोधू लागला. इथे अमोलही त्याच्या हातातील टॉर्च नदीत सगळीकडे फिरवू लागला. तोच त्याला कसला तरी खरखर असा आवाज ऐकू येऊ लागला. अमोलच्या शरीरातून एक शिरशिरीच गेली. तो आता नदीत पाहायचं सोडून स्वतःच्याच आजूबाजूला टॉर्च फिरवू लागला. त्याला आजूबाजूला तर कोणीच दिसत नव्हतं, पण तो आवाज मात्र अजूनही त्याच्या कानावर येत होता. अमोल, अरे वेड्या, टॉर्च इथे कर. मला काहीच दिसत नाही आहे इथे. नदीच्या पात्रातून अमोलचा भाऊ ओरडत होता. अमोलने त्याकडे काही काळ दुर्लक्ष केले, कारण अमोलला ऐकू येणारा तो आवाज कोणत्या तरी सजीव प्राण्याचा वाटत होता. हो, एक मिनिट, इथे कोणीतरी आहे रे, असं म्हणत अमोलने त्याच्या टॉर्चचा प्रकाश वर चिंचेच्या झाडावर केला. चिंचेच्या झाडावरचं ते भयानक दृश्य पाहून दोघांचीही दातखिळी बसली. अमोल काही बोलणार त्याआधीच अमोलचा भाऊ पाण्यात हातपाय मारत नदी किनारी आला. त्यांच्या समोरच्या त्या चिंचेच्या झाडावर ती बाई उलटी लटकली होती. भयंकर. तिच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते, पण ती एकटक अमोलकडे पाहत होती. अमोल, अरे पळ तिथून, असं म्हणत अमोलच्या भावाने त्याची बाईक स्टार्ट केली. अमोलही तिथून पळत त्याच्या भावाच्या बाईकवर येऊन बसला. त्यांनी बाईक कशी तरी वेडी वाकडी पळवत एकदाचा त्या भागातून पळ काढला. त्यांचा जीव वाचला म्हणून ते दोघेही खुश होते. ती नक्कीच एखादी हडळ होती, पण तिच्याबद्दल अमोलच्या भावाने याआधी कधीच काही कसं ऐकलं नव्हतं. खरंच ऐकलं नव्हतं की मुद्दामून कोणी सांगितलं नव्हतं. बरं, ही घटना आता कोणाला जाऊन सांगावी, तर दोघांनी दारू पिऊन हे सगळं अनुभवलं म्हणून लोकांनी त्यांनाच मूर्खात काढलं असतं. पण दारू पिऊन दोघांना एकाच प्रकारचा भास व्हावा, ही देखील विचार करण्यासारखी गोष्ट होती.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.